आणि ओजस्वी वाणी याचं रसास्वादन करून तन मनाची तृष्णा शांत करण्यासाठी आपण सर्वजण आतुर आहोत. मी सरांना विनंती करते, सर आपण व्याख्यानाला शुभारंभ करून आम्हा सर्वांना उपकृत करावे. मान्यवर, तर
तर आज आपण संध्याकाळी 5:30 पर्यंत आहे, तर काय करणार आहे आज, आपण काय शिकणार आहोत, काय बघणार आहोत याच्या संबंध मी तुम्हाला आज सांगणार आहे। तर पहिल्यांदा थोडक्यात माझी ओळख करून देतो। तर मी 1993 पासून दूध साखर महाविद्यालय बित्री या ठिकाणी रसायनशास्त्र विषयाचे प्राध्यापक म्हणून काम करतोय। BSc विद्यार्थ्यांना मी शिकवतो आणि त्याचबरोबर 1992 पासून मी हिप्नोटिझम, सायकोलॉजी, पॅरासायकोलॉजी, मेटाफिजिक्स आणि अध्यात्म या शास्त्रांचा अभ्यास करतोय। आणि आतापर्यंत मी अनेक हिप्नोटिझमचे स्टेज शो केलेला आहे, हजारो मानसिक पेशंटवरती मी उपचार केलेला आहे, वेगवेगळ्या ठिकाणी माझे व्याख्यान झालेलं आहे, त्याच्यानंतर पेपरमध्ये माझे वेगवेगळ्या विषयांच्यावरती आर्टिकल्स येत असतात, याच्या मागे आलेलं आहे। आरोग्य पुरवण्यामध्ये माझे आर्टिकल्स चालू होते जवळजवळ 1 वर्षभर वेगवेगळ्या विषयांच्यावरती, वेगवेगळ्या विकारांच्यावरती। कुणी वाचलं का तुमच्यापैकी आरोग्य पुरवणीमध्ये सगळ्या विकार आपण कव्हर केलेला आहे, ठीक आहे। तर मी कोल्हापूरमध्ये भारतीय समूह अतिनिषिद्ध संशोधन केंद्र नावाचं एक संशोधन केंद्र आहे आणि डिवाईन पॉवर ऑर्गनायझेशन म्हणून एक केंद्र आहे, ह्या दोन्ही संस्थेचं मी अध्यक्ष आहे। याच्यामध्ये आम्ही मन म्हणजे काय, आत्मा काय आहे, परमात्मा काय आहे, ही प्रार्थना म्हणजे काय, किंवा ही सगळी जी काय आध्यात्मामध्ये जे शिकवले गेलेले आहे, हे सगळ्यांचं आम्ही संशोधन करतो, अभ्यास करतोय। मी तुम्हाला नंतर सांगेन की आम्ही काय काय याच्यामध्ये काम केलेलं आहे। त्याचबरोबर मी स्वतः डाउजर आहे, वास्तू कन्सल्टंट आहे, त्यानंतर निसर्गोपचारमध्ये डॉक्टर आहे आणि सध्या माझी PhD चालू आहे केमिस्ट्रीमध्ये, ज्याच्यामध्ये कॅन्सरवरती माझी PhD चालू आहे। कॅन्सरवरती फास्ट कसं रिकवर करता येईल यावरती हृदयनसून नावाचे कंपाऊंड आहे, त्याच्यावरती माझी PhD सध्या चालू आहे। आणि विशेष करून मला जी आवड आहे ते आहे पुनर्जन्म। त्याच्यानंतर काही माणसं श्रीमंत असतात तर काही माणसं गरीब असतात, त्याच्यानंतर काही माणसं नेहमी आनंदी असतात तर काही माणसं नेहमी दुःखी असतात, हां, याच्यावरती माझं जास्त संशोधनाचा इंटरेस्ट आहे की व प्रत्येकाला श्रीमंत होता येईल का, प्रत्येकाला आनंदी होता येईल का, प्रत्येकाला स्वतःची इच्छा पूर्ण करता येईल का, प्रत्येकाला हवे त्या सर्व गोष्टी प्राप्त करून घेता येईल का, करून घेता येत असेल तर त्याच्यामागे काय शास्त्र आहे किंवा काय टेक्निक्स आहेत ह्याच्याबद्दल अभ्यास करणं हे माझा एक आवडीचा विषय आहे। त्याच्यानंतर अतिंद्रिय शक्ती हे विषय मी तिथं वाढवत नाही कारण खूप वेळ झालेला आहे। त्याच्यानंतर माझे 14 विषयांच्यावरती पुस्तक आमचं लिखाण झालेलं आहे, फक्त आमच्या विद्यार्थ्यांना आम्ही नोट्सच्या माध्यमातून देत असतो। तर याच्यामध्ये हे जे विषय आहे पॉवर ऑफ सबकॉन्शियस माइंड म्हणून आहे, म्हणजे अंतर्मनाचे सामर्थ्य, त्याच्यानंतर विचार सामर्थ्य, क्रिएटिव्ह व्हिज्युअलायझेशन, ही एक्सप्लेन मी करत नाही फक्त वाचून दाखवतो असतो, स्वसंमोहन, स्टेज हिप्नोटिझम, समोहन उपचार, विविध उपचार पद्धती, हिप्नो मेडिटेशन, समोहनातून शैक्षणिक प्रगती, समोहनातून आध्यात्मिक प्रगती, संपूर्ण हिप्नोटिझम, भीतीपासून मुक्ती, व्यसनापासून मुक्ती, असे काही पुस्तक माझे तयार आहेत। परंतु मार्केटमध्ये ते न आणता विद्यार्थ्यांसाठी त्याच्या वर्कशॉपमध्ये आम्ही देत असतो आणि काही हे छोटे छोटे पुस्तक आहेत। तर आम्ही 28 प्रकारची कार्यशाळा घेत असतो। तर 28 प्रकारच्या कार्यशाळेमध्ये डॉक्टरांसाठी माझी कार्यशाळा असतात, जवळजवळ महाराष्ट्रातले 250-300 डॉक्टर सायकॅट्रिस्ट हे माझे विद्यार्थी आहेत, त्यांना मी वेगवेगळ्या मानसिक विकारावरती कसं उपचार करायचं हे मी शिकवतो। त्याच्यानंतर आमच्या पेशंटसाठी काही कार्यशाळा असतात मानसोपचार म्हणून, की कुठल्याही प्रकारचे मानसिक आणि मनोशारीरिक जर विकार असेल तर आम्ही त्या कार्यशाळेतून, कार्यशाळेच्या माध्यमातून उपचार करत असतो। त्यानंतर विद्यार्थ्यांसाठी आमची कार्यशाळा आहे, कुठलेही एखादा विद्यार्थी असेल, 50% आहे, 40% विद्यार्थी आहे आणि आमचं कार्यशाळा केल्यानंतर तो सहजपणे 95% जातो, सहजपणे जातो। आणि आज माझे हजारो विद्यार्थी आहेत, शेकडो विद्यार्थी आहेत की ज्यांनी 98% मार्क्स मिळवलेले आहे, ओके। त्याच्यानंतर आमचे इंजिनियरसाठी आहेत, पोलीस अधिकाऱ्यांसाठी वर्कशॉप्स आहेत, शिक्षकांसाठी वर्कशॉप्स आहेत, हां, अशा पद्धतीने बरेचसे वर्कशॉप्स आहेत। आणि आज महाराष्ट्रामध्ये जे हिप्नोटिस्ट म्हणून तुम्ही बघता त्याच्यातले 70-80% हिप्नोटिस्ट हे माझे विद्यार्थी आहेत।
तुमच्या या भागामध्ये सुद्धा निपाणी गडीला ज्या भागामध्ये सुद्धा माझे बरेचसे विद्यार्थी आहेत की जे हिप्नोटिझमचे कार्यक्रम करतात किंवा जे हिप्नोटिझमच्या माध्यमातून दुसऱ्यांच्यावरती उपचार करतात त्या पद्धतीने. आता गडिंगलजमध्ये एक डॉक्टरांसाठी बॅच होणार आहे, इथले काही लोकांनी मला अप्रोच केलेला आहे, एक डॉक्टरांसाठी आपलं एक बॅच होणार आहे मानसोपचारचं. तर आपले जे वर्कशॉप आहे ते मन आत्मा आणि परमात्मा नावाचं 8 दिवसांचं वर्कशॉप आहे. याच्यामध्ये पूर्ण हे मन काय आहे, आत्मा काय आहे, परमात्मा काय आहे, श्रद्धा म्हणजे काय, इच्छाशक्ती म्हणजे काय, किंवा हे कर्म कसं तयार होतात वगैरे वगैरे भरपूर डिटेलमध्ये आपण बोलतो आहे. 8 दिवसांचं वर्कशॉप आहे, पूर्ण सगळ्या धर्माचा सार याच्यामध्ये आहे. यामध्ये हिंदू धर्माचा आहे, ख्रिश्चन आहे, मुस्लिम आहे, ह्या सगळ्या धर्मामध्ये काय शिकवलं गेलेलं आहे हे आपण ह्या 8 दिवसामध्ये या वर्कशॉपमध्ये बघत असतो. त्याच्यानंतर स्वसंवाद म्हणून एक वर्कशॉप आहे, याच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या स्वतःची इच्छा पूर्ण करू शकता. तुमच्या स्वतःच्या मानसिक काही प्रॉब्लेम्स असतील, शारीरिक प्रॉब्लेम्स असतील किंवा तुमच्या स्वभावामध्ये काही दोष असेल तर या स्वसंवादच्या माध्यमातून तुम्ही स्वतःमध्ये त्या दोष काढू शकता. त्याच्यानंतर शैक्षणिक प्रगती म्हणून मागे सांगितल्याप्रमाणे विद्यार्थ्यांचे जे वेगवेगळे प्रॉब्लेम्स असतात, एकाग्रता, स्मरणशक्ती, स्टेज डेअरिंग नाही किंवा आकलन शक्ती नाही किंवा वगैरे वगैरे बरेचसे प्रॉब्लेम्स असतात, ह्या सगळ्या प्रॉब्लेमवरती एक सायंटिफिक वर्कशॉप आहे. हे जर विद्यार्थी समजून घेतले तर त्यांना भरपूर याच्यातनं फायदा होऊ शकतो. त्यानंतर पेशंटसाठी मानसोपचार, कुठल्याही प्रकारची मानसिक विकारावरती जवळजवळ 80 ते 90% विकार हे मानसिक असतात आणि त्याच्यावरती उपचार करणारे वेगवेगळे तंत्र आम्ही शोधून काढलेलं आहे, ज्याच्यामध्ये 20 ते 25 टेक्निक्स आम्ही देत असतो. या माध्यमातून पेशंटवरती उपचार करू शकता. त्यानंतर स्टेज हिप्नॉटिझम म्हणून एक वर्कशॉप आहे, की तुम्ही हिप्नॉटिझमचे कार्यक्रम बघितलं असेल की लोक स्टेजवरती हिप्नॉटिझम करून त्यांना डान्स करायला लावतात वगैरे वगैरे, तर तो एक वर्कशॉप असतो आणि 4 दिवसांचा वर्कशॉप. 4 दिवसामध्ये कोणीही हिप्नॉटिझम शिकू शकतो, कार्यक्रम करू शकतो. त्याच्यानंतर एक क्रिएटिव्ह व्हिज्युअलायझेशन म्हणून एक नवीन टेक्निक आहे, की ज्याच्या माध्यमातून तुम्ही तुमची कोणतीही इच्छा पूर्ण करू शकता. अगदी गाडी घ्यायचंय, बंगला घ्यायचा आहे, पैसा कमवायचा आहे, माझ्याकडे कस्टमर जास्त पाहिजे आहे, किंवा माझी अमुक अमुक इच्छा अपूर्ण राहिलेल्या आहेत ते मला पूर्ण करायचं आहे, कुठलीही तुमची इच्छा जी असतात ह्या क्रिएटिव्ह व्हिज्युअलायझेशन नावाच्या टेक्निकने तुम्ही सहजपणे पूर्ण करू शकता. आज माझ्या 1000 विद्यार्थ्यांचा अनुभव आहे, माझं स्वतःचं आयुष्यामध्ये मी ह्या टेक्निक वापरतो. तर ह्या टेक्निकबद्दल मी तुम्हाला आज सांगणारच आहे शेवटच्या संध्याकाळी, किंवा ह्या टेक्निकच्या माध्यमातून आपण आपली इच्छा कशी पूर्ण करायची. जास्त करून तुमच्यामध्ये कसं की तुम्हाला कस्टमर्स मिळत नाही म्हणा, किंवा खूप प्रयत्न करून सुद्धा ते आपल्याला प्रतिसाद देत नाही, अशा वेळी तुमचे माइंड पॉवर वापरून तुम्ही त्याच्याकडनं कामं करून घेऊ शकता. ह्या सगळ्या गोष्टी आपण आज बघणारच आहोत. त्यानंतर इच्छापूर्तीचे वेगवेगळे टेक्निक्स आहेत, अल्फा माइंड पॉवर म्हणून आहे, भीती, कुठल्याही प्रकारची भीती, त्याच्यानंतर डॉक्टरांसाठी एक वर्कशॉप, त्यामध्ये 1 दिवसाचे काही वर्कशॉप आहेत, अशा पद्धतीने 1-1 दिवसांचे वर्कशॉप असतात आमच्याकडं. आणि त्याच्यानंतर मला काही पुरस्कार मिळालेले आहेत. नॅशनल लेवलचा एक पुरस्कार आहे समाजभूषण म्हणून, दुसरे ऑल इंडिया अचीवर्स म्हणून एक नॅशनल लेवलचा पुरस्कार आहे, जो 2 वर्षापूर्वी मला दिल्लीमध्ये मिळालं होतं. वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणारे जे लोकं असतात तर त्याच्यातनं फक्त 40 लोकांना निवडलं जातं पूर्ण भारतामध्ये, तर त्या 40 लोकांच्यापैकी माझं एक हिप्नॉटिझममध्ये निवड झालं होतं. तर हे सगळे जे लोकं आहेत, हे सगळे सिने कलाकार आहेत. आवाज नाही का सर, कोण येईल? साऊंड्स आहे. या 2 दिवसांसाठी आपण काय बघणार आहे,
मी तुम्हाला थोडक्यात सांगतो की आज आपण बघणार आहे की पॉवर ऑफ पॉझिटिव्ह थिंकिंग. तर आपले जे विचार असतात हे विचार अतिशय महत्त्वाचे असतात. आणि असं म्हटलं जातं की नाही, आपण जसं विचार करतो तसंच आपलं जीवन बनत असतं. आपण पॉझिटिव्ह विचार केला तर आपलं लाईफ पॉझिटिव्ह बनत असतं, आपण नेगेटिव्ह विचार केला नेगेटिव्ह बनत असतं. तर हे विचारांचं महत्त्व काय आणि ह्या विचारांचं एक्झॅक्टली काय होतं की आपण नेगेटिव्ह विचार केले की आपल्या आयुष्यामध्ये नेगेटिव्ह गोष्टी घडतात, पॉझिटिव्ह विचार केले की पॉझिटिव्ह गोष्टी घडतात, तर एक्झॅक्टली ह्या विचारांचं नेमकं मेकॅनिझम काय होतं युनिव्हर्समध्ये, ते विचार कसे काम करतात हे मी आज तुम्हाला समजावून सांगणार आहे. मित्रांनो, हे जर तुम्ही समजून घेतला की विचार कसे काम करतात, तर तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही तुम्हाला पाहिजे तसं तुमचं जीवन बनवू शकता. तुम्ही पाहिजे त्या क्षेत्रामध्ये सहजपणे यशस्वी होऊ शकता. कारण हे सगळं जे आपलं जीवन आहे हा विचारांचा खेळ आहे. त्यामुळं हे विचार म्हणजे काय, विचार कुठून निर्माण होतात, ते कसे निर्माण होतात आणि ते कुठे जातात आणि त्याच्यातनं आपलं नशीब कसं बनतो ह्यावरती आज आपण बघणार आहोत. त्याच्यानंतर आपले जे गोल्स असतात जीवनामध्ये, आपले वेगवेगळे ध्येय असतात, ते ध्येय कसे असायला पाहिजे आणि ते ध्येय साध्य करण्यासाठी, ते टार्गेट साध्य करण्यासाठी आपण नेमके काय केलं पाहिजे ह्याच्या संबंधी आज आपण बघणार आहोत. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे क्रिएटिव्ह व्हिज्युअलायझेशन. क्रिएटिव्ह व्हिज्युअलायझेशन नावाचं एक पॉवरफुल टेक्निक जे आज जगभर वापरलं जातं. तर ते टेक्निक काय आहे, त्याच्यामागचं शास्त्र काय आहे आणि या टेक्निकच्या माध्यमातून आपण आपल्या आयुष्यामध्ये हवे त्या सर्व गोष्टी कशा पद्धतीने अचीव करू शकतो, मिळवू शकतो यासंबंधी आज आपण बघणार आहोत. आणि त्याच्यानंतर टेलिपॅथिक कम्युनिकेशन. आता मला सांगण्यात आलं की तुम्ही जेव्हा वारंवार एखाद्या कस्टमरला भेटता तेव्हा अनेक वेळा त्यांना सांगून सुद्धा ते तुमच्याकडनं पॉलिसी उतरवतात असं नाही. मग त्याला बऱ्याचशा गोष्टी असू शकतात, ते का उतरवत नाही वगैरे वगैरे, परंतु इथे एक टेलिपॅथिक कम्युनिकेशन किंवा क्रिएटिव्ह व्हिज्युअलायझेशनच्या माध्यमातून तुम्ही काय करणार आहे बघा, की घरी बसून तुम्ही त्याच्या अंतर्मनामध्ये सूचना देणार आहे. आणि त्याच्या अंतर्मनामध्ये एकदा त्या सूचना तुम्ही पोचू शकला तर तुम्हाला जास्त प्रयत्न न करता तो स्वतःहून तुमच्याकडे पॉलिसी उतरवायला येणार आहे. म्हणजे तुमच्या माइंड पॉवरचा वापर कसा करायचा तुमच्या बिझनेसमध्ये, तुमचं बिझनेस वाढवण्यासाठी, ह्याबद्दल आज आपण बघणार आहोत. तर त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण बघतो की सेल्फ हिप्नोटिझम, स्वसंमोहन, म्हणजे स्वतःच्या स्वतःला संमोहित करून स्वतःचे वेगवेगळे प्रॉब्लेम्स आहेत, म्हणजे लोकांना भेटायला कंटाळा वाटणे, लोकांना भेटण्यामध्येच नेगेटिव्हिटी येणं आहे, कशाला जायचं, कॉलेज होत नाही, काय नाही, कशाला फिरायचं, ही नेगेटिव्हिटी येणं आहे. किंवा स्वतः आळसपणा किंवा राग, चिडचिडपणा, तुमचं काही स्वभावामध्ये काही दोष असतील, तर ह्या स्वभावामधले दोष घालवण्यासाठी म्हणा किंवा स्वतःमधली माइंड पॉवर वाढवण्यासाठी आपण सेल्फ हिप्नोटिझम म्हणजे काय आणि ते कसं करायचं आणि स्वतःचे प्रॉब्लेम कसे सॉल्व करायचे यासंबंधी आपण बघणार आहोत. आणि त्याच्यानंतर डिवाईन रूल्स. तर बघा, जीवन जगत असताना तुम्ही किती शारीरिक कष्ट करा पण तुमच्या शारीरिक कष्टाला यश मिळेलच असं नाही आणि ते तुम्ही करताच आहात.